इथे आपली सोलकढी पिण्यासाठी रेडी झालेली आहे आणि खूप टेस्टी पण बनलेली आहे। तुम्ही चिकन किंवा फिश खाल्ल्यानंतर ही सोलकढी पिऊ शकतात। त्याने तुम्ही जे जेवण केलं आहे ना ते पचायला हलकं होईल। त्यावर वरतून टाकत आहे कोथिंबीर। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। नमस्कार मंडळी, मी कांचन, नवमित किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आपण आज बघणार आहोत पित्तशामक अशी सोलकढीची रेसिपी। ही रेसिपी तुम्ही घरी इझिली बनवू शकतात, त्याचबरोबर ही तितकीच टेस्टी बनते। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी नारळ किसून घेतलेला आहे, अर्धा नारळ मी वापरलेला आहे आणि हा नारळ मी आता मिक्सरला टाकून त्याचं दूध काढणार आहे। साधारणतः 3 वेळा तर मी प्रोसेस करून याचं दूध घट्टसर असं काढून घेणार आहे। त्याचबरोबर मी इथे जिरं घेतलेलं आहे, जिरं भाजलेलं आहे। आमचूला घेतली होती, ती मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती। त्याचबरोबर 1 मिरची आणि लसूण घेतला आहे। मिरची आणि लसूण कमीच घ्यायचं आहे, त्याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग येतो। आणि कोथिंबीर आहे। तर मी मिक्सरला टाकलं होतं, त्यात पाणी टाकलं आणि त्याचं मी दूध काढून घेतलेलं आहे। परत सेकंड टाइम जो चौथा होता तो गाळून घेतला आहे, जे हे दूध, आणि परत ते जे उरलेलं खोबरं आहे ना ते मिक्सरला टाकून ग्राइंड केलं। जे 3 वेळा मी अशी प्रोसेस केलेली आहे। आता मी त्यात टाकत आहे आपला आमचुराचा गर आणि हे गाळून घेणार आहे। आमचूर पूर्ण घ्यायची नाही आहेत, नाहीतर ते खूप आंबट होईल। फक्त आपल्याला आमचुराचा इथे रसच हवा आहे। हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, आता ही सोलकढी रेडी आहे। मंडळी, इथे मस्तपैकी आपली सोलकढी पिण्यासाठी रेडी झालेली आहे। तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा। नवमित किचन बघितल्याबद्दल धन्यवाद। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।